आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। वेंगुर्ले तालुक्यातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान रेडी येथील द्विभुज श्री गजाननाचा 50वा वर्धापन दिन आज उत्साहात व हजारो भाविकांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला। रेडी येथील प्रसिद्ध व अनेक भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या द्विभुज श्री गजाननाचा 50वा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला। विशेष म्हणजे आज 50वा वाढदिवस असल्यानं विविध प्रकारच्या प्रत्येकी 50 किलोच्या फळांनी व 50 केळीच्या घडांनी श्री गजाननाच्या गाभाऱ्याची सजावट करण्यात आलेली ही सजावट लक्षवेधी ठरली। आजच्या वाढदिनी सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, कोल्हापूर आदी भागातून भाविकांनी आपली उपस्थिती दर्शवत श्री गजाननाचं दर्शन घेतलं। सकाळी श्रींच्या मूर्तीवर अभिषेक, नित्यपूजा, श्री सत्यविनायक महापूजा व दुपारी श्रींची आरती व भाविकांना महाप्रसाद कार्यक्रम संपन्न झाले। भाविकांना सुलभ दर्शन व्हावं यासाठी श्रीदेव गजानन देवस्थान ट्रस्ट, नागोळेवाडी रेडी व स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने चोख नियोजन करण्यात आलं होतं। या आजच्या 50व्या वाढदिनी मंदिराला आकर्षक फुलांची सजावट तसंच विद्युत रोषणाई करण्यात आली होती।